एम हाइट अँड सीड शेप. ओके स्टुडंट, आता दोघं पण आपल्याला या ठिकाणी काय घ्यायचे, प्युअर या ठिकाणी घ्यायचे. मग आपण या ठिकाणी घेऊया फिनोटाइप. ओके, फिनोटाइप स्टेमची हाईट काय, टॉल. सीड शेप काय आहे, हा राऊंड. दोघं पहिल्यांदा डॉमिनंट घ्यायचे, टॉल राऊंड. सीडचा शेप राऊंड आहे, स्टेम कशी आहे टॉल. दोन कॅरेक्टर क्रॉस करत आहोत. ओके, मग आता ह्याच्या अपोजिट काय असेल, डॉर्फ व्रिंकल्ड. सीड कसा आहे, सुरकुतलेला. एक सीड गोल होता आणि दुसरा कसा आहे, व्रिंकल्ड. दोन कॅरेक्टर, एक मेल आणि एक फिमेल. दोघं पण कसं घेत आहोत, क्रॉसिंग करत असताना आपण पहिल्यांदा प्युअर या ठिकाणी घेणार आहोत. आता बघूया जीनोटाइप. ओके स्टुडंट, नीट लक्ष द्या. कॅपिटल टी, कॅपिटल टी कोणतंही कॅरेक्टर दर्शवताना जोडी आवश्यक आहे. या ठिकाणी होमोझायगस असल्यामुळं दोघं पण प्युअर टॉल आणि या ठिकाणी प्युअर राऊंड, म्हणजे कॅपिटल आर, कॅपिटल आर. ह्यांचं क्रॉसिंग कोणासोबत होईल, स्मॉल टी स्मॉल टी, स्मॉल आर स्मॉल आर. नीट लक्ष द्या, स्मॉल आर स्मॉल आर व्रिंकल्ड दर्शवतो, डॉर्फ कशाला दर्शवतो, स्मॉल टी स्मॉल टी. दोघं पण होमोझायगसच आहेत. ओके, सगळेच जीन या ठिकाणी एलील सगळे कसे सिमिलर आहेत. आता इथे सुद्धा ते काय करतात, एकाच प्रकारचे गॅमेट तयार करतात, म्हणून दोन दोन तीन तीन गॅमेट तयार करायची गरज नाही. ओके, कॅपिटल टी कॅपिटल आर. आता ह्यांचा गॅमेट कसा असेल, टॉल कोण दर्शवतो, टी. गॅमेटमध्ये रिडक्शन डिव्हिजन होते, हॅप्लॉइड क्रोमोसोम, एकच क्रोमोसोम या ठिकाणी येईल. काय येईल, हा हॅप्लॉइड कॅपिटल टी आणि हा हॅप्लॉइड कॅपिटल आर. ओके, तर इकडे कसा येईल गॅमेट, स्मॉल टी आणि स्मॉल आर. आता ह्यांचं काय होतंय, फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन या ठिकाणी होतंय. आणि हा काय येईल, एफ वन जनरेशन. एफ वन जनरेशनमध्ये प्लॅन्ट कसे येतील, कॅपिटल टी हा स्मॉल टी, कॅपिटल आर स्मॉल आर. ओके स्टुडंट, मग आता एफ वनमध्ये बिया कशा असतील, झाडं कशी असतील, या ठिकाणी एफ वन जनरेशनमध्ये ऑल प्लॅन्ट कसे दिसतात बेटा, ऑल प्लॅन्ट्स आर टॉल अँड राऊंड. कॅपिटल आर आहे, छोट्या आरचं चालणार आहे का, हा स्मॉल आर इज रेसेसिव्ह हिअर, हिअर कॅपिटल टी इज अ टॉल अँड स्मॉल टी इज रेसेसिव्ह हिअर. सो दॅट इन एफ वन जनरेशन ऑल द प्लॅन्ट्स आर टॉल हाईट अँड राऊंड शेप्ड सीड विच कॅन प्रोड्युसेस. ओके, ऑल प्लॅन्ट कसे आले, टॉल आणि राऊंड. ओके, हे होमोझायगस होते, पण या ठिकाणी जे काही त्यांचे लेकर या ठिकाणी ऑफस्प्रिंग तयार झाले एफ वन पिढीमध्ये, सगळे कसे आले त्या ठिकाणी, टॉल आणि राऊंड आलेले आहेत. आणि कसे आहेत, विच हॅव अ हेट्रोझायगस हिअर. ओके, इन दिस क्रॉस फिनोटाईप इज वी हॅव टेकिंग ए होमोझायगस टॉल राऊंड अँड होमोझायगस डॉर्फ रिंकल्ड. हिअर जीनोटाईप विच हॅव कन्सिस्ट ए कॅपिटल टी कॅपिटल टी, कॅपिटल आर कॅपिटल आर इज क्रॉस्ड विथ ए स्मॉल टी अँड स्मॉल आर स्मॉल आर. ओके, देन दीज पॅरेंट प्रोड्युसेस अ गॅमेट हिअर, गॅमेट इज हॅप्लॉइड सो दॅट इट कॅन प्रोड्यूस ए, दिस प्लॅन्ट इज होमोझायगस सो दॅट इट कॅन प्रोड्यूस ओनली वन टाईप ऑफ गॅमेट हिअर, दॅट इज ए कॅपिटल टी अँड कॅपिटल आर. हिअर अल्सो होमोझायगस पॅरेंट विच हॅव अल्सो प्रोड्युसेस ए सेम टाईप ऑफ गॅमेट हिअर अँड युनियन ऑफ मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट प्रोड्युसेस हिअर विच कॅन प्रोड्युसेस ए डिप्लॉइड झायगोट अँड दिस झायगोट विच हॅव कन्सिस्ट हिअर कॅपिटल टी स्मॉल टी कॅपिटल आर स्मॉल आर. इट इंडिकेट द ड्यू टू प्रेझेन्स ऑफ ए कॅपिटल टी ऑल द प्लॅन्ट्स आर टॉल हिअर ड्यू टू प्रेझेन्स ऑफ कॅपिटल टी अँड स्मॉल टी इज अ रेसेसिव्ह सो दॅट इट इज सप्रेस्ड हिअर अँड ड्यू टू प्रेझेन्स ऑफ ए कॅपिटल आर द प्लॅन्ट इज राऊंड सीड शेप्ड अँड स्मॉल आर इज रेसेसिव्ह कॅरेक्टर विच कुड नॉट एक्सप्रेस हिअर विच इज रिमेन with a capital R. Okay, so that in F1 generation all the plants are tall and round here. Okay student, and then selfing, jasa apan monohybrid cha kele hota tyas paddhatine aplyala kay karayche idha selfing ya tikani karayche hai. Student, selfing madhe apan ata kay karnar ahot, parents crossing, parent kasa asel, male ani female ghyayche aplyala idha. Ata neat lakshya dya, phenotype kasa asel student, टॉल राऊंड इज क्रॉस्ड विथ टॉल राऊंड. ओके, आता हा टॉल राऊंड चे आता जीनोटाईप लिहा. जीनोटाईप स्टुडंट फार काही अवघड नाही आहे, इथलंच बघायचं आहे काय जीन आलेले आहेत
जीनोटाइप कैपिटल टी स्मॉल टी कैपिटल आर स्मॉल आर. ओके इतना क्या से कैपिटल टी स्मॉल टी कैपिटल आर स्मॉल आर. फक्त गैमेट कसे तयार करायचे ते नीट लक्ष द्या. चेकर बोर्ड तुम्हाला मांडता येतो. चेकर बोर्डचं काहीच अवघड नाहीये, फक्त आपल्याला गुणाकार करत जायचं आहे. ह्याचं ह्याला गुणून त्या ठिकाणी बॉक्समध्ये लिहायचं आहे. आता या ठिकाणी काय होणार आहे, मोनोहायब्रिडमध्ये दोन या ठिकाणी गॅमेट तयार झाले तर इथं आता आपल्याला चार प्रकारचे गॅमेट या ठिकाणी तयार होतात. ते कसे तयार होतात नीट लक्ष द्या. ओके हे लक्षात आलं तर अख्खा धडा तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता काय करा, थोडंसं समजण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते हा टॉल आणि हा राऊंड. ओके हा टॉल आणि हा राऊंड. पहिल्यांदा स्टुडंट ह्या टीनं ह्या आरला गुणून घ्या. पहिला गॅमेट काय असेल, कॅपिटल टी कॅपिटल आर. ओके नंतर हा टी ह्या स्मॉल आर सोबत गुणून घ्या. दुसरा गॅमेट कसा असेल, कॅपिटल टी स्मॉल आर. ओके आता काय करा, हा जो टी आहे ह्याच्यानं गुणून घ्या, स्मॉल टी कॅपिटल आर आणि नंतर कोणाला गुणून घ्या ह्याच्यासोबत, स्मॉल टी स्मॉल आर. चार प्रकारचे गॅमेट तयार झाले, कॅपिटल टी कॅपिटल आर. लक्षात घ्या हा कॅपिटल टी ह्याच्याशी पहिल्यांदा गुणून घ्या. पहिल्यांदा फक्त हे दोघांचा गुणाकार ह्या दोघांसोबत करायचा आहे. गॅमेट कसे पाडायचे नीट लक्ष द्या. कॅपिटल टी कॅपिटल आर कॅपिटल टी स्मॉल आर, आर सोबत क्रॉसिंग करायचं आहे. आता नंतर स्मॉल टी कॅपिटल आर आणि स्मॉल टी स्मॉल आर गॅमेट तयार झाले लक्षात आले. आता सांगा बरं तुम्ही, आता इथं काय येईल, ह्यानं गुणून घ्या ह्याच्यासोबत कॅपिटल टी कॅपिटल आर. आता ह्याला ह्याच्यासोबत गुणून घ्या कॅपिटल टी स्मॉल आर. ओके स्टुडंट आता हा छोटा टी राहिला, हा छोटा टी ह्याच्यासोबत गुणून घ्या स्मॉल टी कॅपिटल आर आणि हा छोटा टी ह्याच्यासोबत गुणा, काय येईल स्मॉल टी स्मॉल आर. चार गॅमेट तयार झाले. व्हेरी इंटरेस्टिंग हियर. आता हे चार तयार झाले, एफ वन मध्ये काय आलंय आपण लक्ष दिलेलं आहे. आता एफ टू चं आपण या ठिकाणी सेल्फिंग केलेलं आहे स्टुडंट. आता ह्यांचं क्रॉसिंग इथं अशा तिरप्या तिरप्या रेघा ओढल्या तरी या ठिकाणी आपल्याला जमणार नाही, कारण त्यांचे ऑफस्प्रिंग 16 तयार होणार आहेत. चारी चोक 16, 16 बिया या ठिकाणी तयार होणार आहेत आणि 16 वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी आपल्याला तयार होणार आहेत. 16 प्रकारची या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. ह्या 16 मधले किती प्लांट कोणत्या प्रकारचे आहेत ह्याचा आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. कोणतं प्लांट कसं आहे या ठिकाणी चेकर बोर्ड मांडा. चला माझ्यासोबतच चेकर बोर्ड मांडा. आता चार गॅमेट आहेत, हे मेल आणि ही फिमेल. ओके चार गॅमेट या ठिकाणी आहेत म्हणून आपल्याला चार कप्पे करावं लागेल. एक दोन तीन आणि चार, एक दोन तीन चार याच पद्धतीने इकडे. ओके मेलचे चार गॅमेट कोणते, सपोज ह्याला मेल कन्सिडर करा, ह्याचे चार गॅमेट लिहा. काय येईल, कॅपिटल टी कॅपिटल आर कॅपिटल टी स्मॉल आर. ओके नंतर काय, स्मॉल टी कॅपिटल आर आणि स्मॉल टी स्मॉल आर. ओके ह्याचे ह्या गॅमेट कॅपिटल टी कॅपिटल आर. ओके हा कॅपिटल टी स्मॉल आर, आता हा स्मॉल टी कॅपिटल आर आणि हा लिहा स्मॉल टी स्मॉल आर. ओके आता फक्त गुणाकार करायचा आहे, नीट लक्ष द्या. काही नाही, पहिल्यांदा ह्यानं ह्या चारीला गुणायचं आहे, ह्याच्यासोबत गुणल्यानंतर इथं लिहायचं आहे. आता हा ह्याच्यासोबत गुणल्यानंतर इथं लिहायचं आहे, हा ह्याच्यासोबत गुणल्यानंतर इथं लिहा आणि हा ह्याच्यासोबत गुणल्यानंतर इथं लिहा, ज्याच्या त्याच्या समोर. आता हा जो आहे हा परत कोणाशी गुणायचा आहे, ह्याच्यासोबत गुणायचा आहे, इथं लिहायचं आहे. आता हा ह्याच्यासोबत गुणायचं आहे, इथं लिहायचं आहे. आमने सामनेचे फक्त काय करायचे आहेत, जीन्स त्या ठिकाणी ठेवायचे. ओके स्टुडंट, ओके नाव स्टार्ट. आता हा ह्याच्यासोबत कॅपिटल टी कॅपिटल टी कॅपिटल आर कॅपिटल आर, हा आर हा आर, हा टी हा टी. ओके स्टुडंट आता इथं काय, हा कॅपिटल टी आपण कॅपिटल टी पहिल्यांदा कॅपिटल लिहा, कॅपिटल आर हा काय स्मॉल आर, हा काय कॅपिटल टी. ओके हे काय स्मॉल टी, हा कॅपिटल आर आणि हा कॅपिटल आर, हा काय कॅपिटल टी स्मॉल टी कॅपिटल आर स्मॉल आर. लिहिता येईल त्या पद्धतीनं पुढचं गणित.
capital T, capital T, capital R, small r. Capital T, capital T, capital R, small r. Okay. अतः कैपिटल टी हा कैपिटल टी हा स्मॉल आर हा पण स्मॉल आर हा कैपिटल टी हा स्मॉल टी हा कैपिटल आर पहिल्यांदा कैपिटल लिहायचं हा स्मॉल आर ओके स्टूडेंट आता परत हा कैपिटल टी वरचा छोटा टी हा स्मॉल आर आणि हा स्मॉल आर काही नाही अवघड ओके कैपिटल टी कैपिटल आर स्मॉल आर सॉरी कैपिटल आर कैपिटल टी हा छोटा टी कैपिटल आर स्मॉल आर ओके आता या ठिकाणी स्मॉल टी हा पण स्मॉल टी हा पण कैपिटल आर वरचा पण कैपिटल आर हा स्मॉल टी ह्याचा पण छोटा टी ह्याचा कैपिटल आर आणि ह्याचा स्मॉल आर ओके हा वरचा कैपिटल टी हा छोटा टी हा कैपिटल आर आणि हा स्मॉल आर ओके आता परत ह्याचा कैपिटल टी हा छोटा टी ह्या स्मॉल आर हा पण स्मॉल आर ओके आता हा छोटा टी स्मॉल टी दिस वन कैपिटल आर एंड दिस वन स्मॉल आर ओके स्टूडेंट हा स्मॉल टी हा छोटा आर स्मॉल आर स्मॉल आर ओके झाले 16 ओके आता झाड कसे पहा हा काय आहे टॉल आणि राउंड बरोबर आहे स्टूडेंट हा टॉल राउंड आहे आता तुम्ही सांगा हा झाड कसा असेल हा सुद्धा कसा आहे टॉल राउंड हा कसा आहे टॉल राउंड हा कसा आहे टॉल राउंड ओके हा कसा आहे स्टूडेंट टॉल कैपिटल आर आहे राउंड हा कसा आहे टॉल छोटे आर आर आहे आता बघा वेगळे कॉम्बिनेशन आले ओके टॉल व्रिंकल्ड स्मॉल आर काय दर्शवतो व्रिंकल्ड हा कसा आहे बिचारा टॉल राउंड ओके हा कैपिटल टी आहे टॉल व्रिंकल्ड हा पण वेगळाच बी तयार झाला हा टॉल राउंड पॅरेंट आहे हा पण टॉल राउंड हा सांगा डॉर्फ डॉर्फ कोणासोबत आली जोडी बघा राउंड सोबत नवीन आला नवीन प्रकार हा डॉर्फ राउंड हा टॉल राउंड हा टी असल्यामुळे टॉल आणि स्मॉलर असल्यामुळे कसा आहे व्रिंकल्ड ओके हा कसा आहे डॉर्फ डॉर्फ कशामुळे स्मॉल टी आर असल्यामुळे राउंड ओके आणि हा कसा असेल डॉर्फ व्रिंकल्ड डॉर्फ व्रिंकल्ड कोणकोणते आले पहा पहिला आहे टॉल राउंड फिनोटाइप हा टॉल राउंड नंतर नवीन कोणता आला आहे टॉल व्रिंकल्ड टॉल व्रिंकल्ड अजून कोणता आला डॉर्फ राउंड नवीन आला आहे डॉर्फ राउंड आणि डॉर्फ व्रिंकल्ड डॉर्फ व्रिंकल्ड बघा चार प्रकारचे प्रोजेनी या ठिकाणी ऑफस्प्रिंग आपल्याला एफ टू पिढीमध्ये चार प्रकारचे दिसतात काही झाडं टॉल राउंड काही झाडं टॉल व्रिंकल्ड काही डॉर्फ राउंड आणि डॉर्फ व्रिंकल्ड आता मोजा 16 काढायचे आहेत आपल्याला आता हा टॉल राउंड 1 टॉल राउंड 2 टॉल राउंड 3 टॉल राउंड 4 टॉल राउंड 5 टॉल राउंड 6 टॉल राउंड 7 टॉल राउंड 8 टॉल राउंड 9 टॉल राउंडचे किती झाड आहेत बाळांनो 9 प्लांट हिअर टॉल नाव काउंटिंग वी हॅव हिअर द टॉल राउंड प्लांट इज 9 हिअर या ठिकाणी 16 झाडापैकी 9 झाडं कशी आहेत टॉल आणि राउंड आता टॉल व्रिंकल्ड मोजा टॉल व्रिंकल्ड 1 टॉल व्रिंकल्ड 2 टॉल व्रिंकल्ड टॉल व्रिंकल्ड 3 ओके टॉल व्रिंकल्ड चे किती झाड आहेत स्टुडंट 16 पैकी 3 ओके नंतर कोण आहे डॉर्फ राउंड कुठे पहा डॉर्फ राउंड 1 डॉर्फ राउंड 2 डॉर्फ राउंड 3 डॉर्फ राउंड चे किती झाड आहेत स्टुडंट 3 झाड आहेत आणि डॉर्फ व्रिंकल्ड बिचारा किती आहेत
एक आहे. मोजा 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. इथं किती 16 ऑफस्प्रिंग तयार झाले? 16 ऑफस्प्रिंग तयार झाले. त्यातले 9 प्लँट टॉल राऊंड आहेत, 3 प्लँट टॉल रिंकल्ड आहेत आणि 3 प्लँट डॉर्फ राऊंड आहेत. आणि डॉर्फ रिंकल्ड काय आहे? एक प्लँट आहे. मग डाय हायब्रिडचा रेशो काय? डाय हायब्रिडचा कोणता रेशो? फिनोटिपिक. हा, फिनोटिपिक रेशो. आपण फिनोटिपिक, फिनोटाईप म्हणालो, जिनोटिपिकली फार वेगळा आहे. ओके, आता हा टॉल राऊंड या प्रकारचा आहे. आता इथला टॉल राऊंडचं जीन वेगळं आहे बघा, कॅपिटल आर स्मॉल आर. जिनोटिपिक रेशो अजून वेगळा काढावा लागेल आपल्याला. पहिल्यांदा आपण फिनोटिपिक रेशो काय आहे या ठिकाणी 9:3:3:1. हा, डोळ्यानं आपल्याला टॉल राऊंड 9 दिसतात, 3 टॉल रिंकल्ड, 3 डॉर्फ राऊंड आणि 1 कसा दिसतो आपल्याला? डॉर्फ रिंकल्ड. आता हा डायहायब्रिडचा क्रॉस आपण बघितला, त्याला ऑफस्प्रिंग किती तयार झाले होते? 16. तर मग त्या फिनोटिपिक रेशो त्यांचा काय आला या ठिकाणी? हे डायहायब्रिड क्रॉस जेव्हा आपण प्युअर क्रॉस करू त्यावेळेला एफ टू जनरेशनमध्ये रेशो एफ टू जनरेशनचा काय आला? 9:3:3:1. हा, एफ वनमध्ये सगळे प्लांट कसे आले होते? टॉल आणि राऊंड आलेले होते. आपण त्यांचं सेल्फिंग केलं आणि एफ टू पिढी काढली. एफ टू पिढीमध्ये फिनोटिपिक रेशो काय आला? 9:3:3:1. आता याच पद्धतीनं तुम्ही त्यांचं काय काढा? जिनोटिपिक रेशो या ठिकाणी काढा. ओके स्टुडंट, लक्षात आलं मोनोहायब्रिड क्रॉस कसा आहे आणि डायहायब्रिड क्रॉस कसा आहे? स्टुडंट, तुम्ही प्रॅक्टिससाठी हे एक्झाम्पल तर सॉल्व कराच, शिवाय कुठलेही दोन कॅरेक्टर काय करा? एकत्र घ्या. आपण 7 ट्रेड घेतलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही पॉड शेप घेऊ शकता. हां, ओके, सीडचं कलर, हां, सीडचा कलर कसा होता त्या ठिकाणी? येलो आणि व्हाईट. ओके, तुम्ही हे दोन ट्रेट घेऊन, कुठलेही दोन कॅरेक्टर घेऊन पुन्हा तुम्ही त्याचं क्रॉसिंग करून या ठिकाणी चेकरबोर्डमध्ये मांडा आणि त्या पद्धतीनं त्याचं काय काढा? फिनोटिपिक रेशो काढा. ओके, बेस्ट ऑफ लक स्टुडंट. ओके, थँक्यू.